नमस्कार, मी अर्चनाच किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, सध्या करोनाच्या काळात खूप गृहिणींनी घरगुती केक शॉपी सुरू केली आहे. बेस केक बनल्यानंतर त्याला डेकोरेट करण्यासाठी टर्न टेबलची आवश्यकता असते. तो बाजारात घ्यायला सर्वांनाच परवडण्यासारखा नसतो. त्यामुळे मी तुम्हाला घरच्या घरी स्वस्तात मस्त टर्न टेबल कसा बनवायचा हे आज सांगणार आहे. चला तर मग पाहूया या टर्न टेबलचा व्हिडिओ. सर्वप्रथम आपण टर्न टेबल बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. डबल साइडेड टेप, स्क्रूड्रायव्हर, सीझर, मार्कर, स्केल, कम्प्युटरचा स्क्रॅप एक्झॉस्ट फॅन आणि राऊंड शेप प्लेट. सर्वप्रथम मी इथे कम्प्युटरचा स्क्रॅप एक्झॉस्ट फॅन घेतलेला आहे. तो तुम्हाला कोणत्याही कम्प्युटर रिपेअरिंगच्या दुकानात सहजपणे भेटेल. त्याचे मी इथे स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने स्क्रू काढत आहे. स्क्रू काढल्यानंतर एक्झॉस्ट फॅनचा बेस आणि फॅन हे दोन्ही सेपरेट होतील. अशा प्रकारे आपण पाहू शकता एक्झॉस्ट फॅनचा बेस आणि फॅन हे दोन्हीही सेपरेट झालेले आहेत. आता मी इथे एक्झॉस्ट फॅनचा बेस हा फॅनवरती उलटा करून परत ठेवत आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्यानंतर आता मी स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने फिट करत आहे, म्हणजे फॅन आणि बेस परत व्यवस्थित फिट होतील. अशा प्रकारे आपण पाहू शकता स्क्रू व्यवस्थित फिट झालेले आहेत. आता आपण डबल साइडेड टेप सीझरने कट करून एक्झॉस्ट फॅनला स्टिक करीत आहोत. आता आपण प्लेटला एक्झॉस्ट फॅन स्टिक करण्यासाठी सेंटर पॉइंट मार्क करीत आहोत. आता मी इथे सेंटर पॉइंट घेऊन प्लेटवरती एक्झॉस्ट फॅन मार्किंग करण्यासाठी ठेवलेला आहे. अशा प्रकारे आता मी सर्व साइडनी मार्किंग करून घेत आहे. आता मी इथे एक्झॉस्ट फॅनला लावलेल्या डबल साइडेड टेपचे स्टिकर काढून घेत आहे. आणि मी इथे मार्किंग प्रमाणे एक्झॉस्ट फॅन प्लेटला स्टिक करून घेत आहे. अशा प्रकारे फिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला हा टर्न टेबल रेडी झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.